माडकोल रेवकोंडवाडी इथे हे पहा एक चेंबर आहे। हा चेंबर आणि हा पाईप पहा, एवढा ह्या पाईपाचं या ठिकाणी डायमीटर होता, पण कोणी एका माणसाने मिळून या ठिकाणी पाईप कापून, या ठिकाणी आपण पाहत आहे या ठिकाणी पाईप कापून हे पहा काय कृत्य केले इथे। आणि हे कृत्य ते एका माणसाचं नाही आहे, ह्याला मिलाजुला आणि 4-5 माणसं आहेत। आणि हा मी शेतकरी इकडला, हा आमचा पाईप आहे, 1 वर्ष आमच्या शेतीला पाणी जात नाही आहे आणि त्याचं कारण ही कृती आहे। साहेबांपर्यंत ही कृती जाणारच आहे, पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, परत जर मला असं काय ह्या ठिकाणी दिसलं तर आजूबाजूच्या एरियातले सर्व चेंबर तोडण्यात येतील, इथे मी सर्वांना सांगू इच्छितो। ह्या असं परत जर तिथे करण्यात आलं तर आजूबाजूचे सगळे चेंबर तोडण्यात येतील। तुम्ही पाहताय मगाशी जो तुम्हाला पाईप दाखवला होता त्या ठिकाणी जो कांड केला होता काही शेतकऱ्यांनी, त्या शेतकऱ्यांना हा पाईप दाखवते तुम्हाला, ज्या शेतकऱ्यांना ह्या पाईपामुळे पाणी कमी येत होतं त्यांनी हे कांड केलं त्या ठिकाणी। वरचे आहेत 2-3 शेतकरी, त्याची नावं मी आता या ठिकाणी घेत नाही, पण आहे काही जण, तो तिकडनं हा पाईप त्यांनी बसवला, त्यामुळे याला आणि आमची शेती याच्या बाजूला आमचे गेल्या वर्षी 15 ते 20 पोपळी आणि 5 ते 6 लाखचे माड आमचे मेलेले आहेत गेल्या वर्षी हे पाणी नसल्यामुळे। आणि आता ह्या लोकांनी हे काम केलं, हे आमचे मामा माळकर त्यांनी हा पॉईंट शोधून काढला आहे, परब त्यांनी हा पॉईंट शोधून काढला आहे। आणि माडकोल गावामध्ये 4 वर्ष पाण्याचं उपोषण करून पाणी सगळीकडे पोहोचवणं राजकुमार राऊत या ठिकाणी उपोषणं करत आहेत, पण काही ठिकाणी अशी माणसं आहेत त्या लोकांनी हे असे कांड करून त्या ठिकाणी पाणी पोचू नये म्हणून त्यांना बदनाम करण्यासाठी ही सिस्टीम वापरतात। आता माडकोल गावामध्ये ज्या ज्या चेंबरला पाणी कमी येतं त्या ठिकाणी हीच सिस्टीम वापरली गेली असणार याची दाट शक्यता आहे। तरी ज्यांना पाणी कमी येत असेल त्यांनी हे आपल्या जवळपासच्या चेंबरपाशी जर कोणी बसवलं नसेल याची खात्री करून घ्या, आणि 100% हाच फॉल्ट आहे। आणि ही करणारी जी माणसं आहेत ती नक्कीच हे जे काम कोण करत आहेत पाणी पोचवण्याचं त्यांना बदनाम करण्यासाठी हे काम करत आहेत, तर लोकांनी त्यांना धडा शिकवला पाहिजे। आम्ही तर शिकवणारच, पण बाकीच्या लोकांनी पण शिकवलं पाहिजे। धन्यवाद।